असली टोटल सामीलो वाट लावली कामावर निघाला कामावर वाट लावली मित्रांनो, तर आम्ही आज चाललोय नेराला पिकनिकला. सगळी उन्हाळ्याची टीम आहे आमची. तर बघा वडापाव दादा वडापाव कसा दे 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 वडापाव गरमच आहे. बाहेर करता जो कमी मला मासा आली. एक तू भाजी काय घेतली कोंबडे. आता आम्ही आमच्या गावात आलेला आहे. दादा आपण कुठे चाललेत आज? आता आम्ही ट्रिपला चाललोय. कुठे? वॉटरफॉल. कुठला? टपालवाडी. कुठला? टपालवाडी. टपालवाडी. काय होय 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 काय गोट्याला परत आता भेटा. जेवणाची ऑर्डर इकडे येतात. आपण कुठे गेलो होतो खेळायला? आई घेऊन आले कुठले? आपण खेळायला गेलो होतो. तुम्ही कुठले कुठले आलो? मुंबईत गावचं कुठलं तुम्ही? आपण साखरपेत खेळायला गेलो होतो बघ. अरे तिकडं पब्लिक आपलं त्यांच्या भंडाऱ्याच्या जेवायला खेळायला गेलं. याची बाप खेळायला गेलं फक्त जेवायला पब्लिक. ज्वारीचा तोल सावरत सावरत आवरत साडी मिळाले. नटून थटून सजून धजून तयार तुझ्यासाठी झाले. तू मिठीत वाढून घेणारे आता झोंबतोय अंगाला वर. तू मिठीत वाढून घेणार.
टाकू हा पाण्यात टाकून वरती घेऊ काय नको ए गोट्या किरण बोले का मोबाईल आहे तुझा हा बघ आपला स्पॉट आला तर मित्रांनो आमचा स्पॉट आलेला आहे आम्ही गेल्या वर्षी पण या स्पॉटला आलेलो आणि ह्या वर्षी पण या स्पॉटला आलोय हा मार Come on! बघा टाकतो जोडी हा टाक तुझ्या आता मी टाकतो आता मी मारतो मारू आता मगाशी
तंबाखूच खात आहेत ते. साइड दे रोंगे रोंगे साइड रोंगे साइड